गावची भितरी हन्नी धावून वचने त्याला पूर असेल. म्हणले का म्हाका जोर भूक लागते रे, खंय पुणी खाण मेळत रे. तो तावळ दोकन भुके भुके म्हणचे पडो न्हू, म्हाका जोर भूक लागतस रे. एक काम कर रे पुंडलिका, हांगाची के मुखार गेले रे, मिगेल भावाल हॉटलस रे, थंय वचून कसा पुणी खावया रे. ना रे, हांव तशी पुरा गांवा भितर याना रे. हांव गांवा भितर आयले म्हळ्यार मिगेल काणी बंद जावन वत रे. तशें कशें न्ही दायनशी हांव पळोंगत रे. या रे मारे या, एकले एकले हात धरून घेवन हगोर वाचा रे. या रे ना रे हांव येवचें जायना रे. उठोचें जाता ना. अयो बाबा बाबा. अयो मम्मा हगोर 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 हंगा हंगा वरबून बैसत मम्मा. आज तू नहीं जाल्यार पडतशील गो अम्मा. ये चलिये खंय पुणी खाण मेळत गो. घरा वचून एक मुष्टी कसने पुणी घेवन या गो सैभिनी. आता खाण घेऊन येत मम्मा. मिगेल भाऊ खाणारे चमकाला. तुम्ही पट्टा भूक म्हणताना मक बरी पाप दिसले मम्मा. मिगेल भावाक सांगला मम्मा घेऊन येईल तो. बाबा ना तू येऊ नका. हांव चितम खोर नो खाण दिता आणि प्रजन आयली नवे. होय गो तानी पुरा ते येता सती ओ ते पळे येता सत पड सकडे. खाण हाडत म्हूण सांगिल चेल्ली खंय गेल्ला बा. तो एक काम कर रे, बाटलीन ते देस रे, त्यावेळी पोटाक रोखोन सोड रे. मम्मा घेयत मम्मा. तुमगेल खातीर ही खाण पॅक करून हाडला पळ मम्मा. घेयती. मग हे सोडो तितलं पुरसत ना. हांव अशी पिंजून काढत्या. पिंजून काढ पळय, पिंजून काढ पळय. हा बारलाय कसरा हे मिगेले भावाल हॉटलाचे बारलाय कसरा. म्हाका खाण दिलेल्या का मस्त थँक्स गो. देव तुका बरें करो चेडा, बरें करो. हगोर मम्मा हगोर. एकडे बैसती. ना गो चेडा, पोट भरले नवे, जोर नीद येतस गो. ओ ते रुक्का मुळा वचून नीद येत गो हांव. हो चोर मेळ्ळोची. बदमाश, हुंडास बांधून घेऊन आशिल्ले प्रदूड घेतवे. या रे आता जीपार बस करून घेऊन तुका होड गिफ्ट दितात आम्ही. अयो पोलीस वे. हांव कसं चुकी करणे. तू चुकी केला की ना म्हणू पोलीस स्टेशनात तू सांगता वा. या येत की ना आता या. आमा मार कधी दुखता. असल काम करताना अशा प्रकारचे नाहीत म्हणून गत नसेल वे तुका. अय्यब्बा आणि तू इंतू चोर सिरकलो आणि पुण्या रामार शेतकी म्हणल्याक थांब. हाजे पूरा क्रेडिट आमगेला मणिका वचका मम्मा. तिणे तिगल चुरक बुद्धीन तू त्या चोरू सिरकूत तशी केल्ली. आणि हे अम्मणी मला कसने बुद्धांतक अनेक नाव अम्मणी म्हण. हाय इतके वेळ पूरा पळेलीच नवे. तुमके खुशी दला नवे. त्या खुशी दला म्हणो आमगेले व्हिडिओ पडून मुखार वच्चे पेशी पुढे एक लाईक आणि एक शेअर मिळागतच नवे. तुमगेले व्हॉट्सअप ग्रुप काही पर असते नवे. तुमगेल सैरी परा तांका पूरा आमगेल व्हिडिओ पेटा येते. आणि की कोणे सबस्क्राइब करण्याशी आमगेल व्हिडिओ पळयत असत की दय कोण सबस्क्राइब करून आमगेल व्हिडिओ पळोन आमका सपोर्ट करत इते. आमगेल हे व्हिडिओ तुमकां कशें दिसले म्हणून चंद करून कमेंट्सान तिलसियाती ते. आम्ही आणि तुमकां अनेक व्हिडिओंत मेळटा ती. धन्यवाद.